नमस्कार, मी गीता'ज स्पेशल रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आज मी तुम्हाला माझी स्पेशल रेसिपी करून दाखवणार आहे, अंडा मसाला पॉकेट। एक मसाला पॉकेट यासाठी आपण अळूच्या पानाचा वापर करणार आहोत। चला तर मग बघूया अंडा मसाला पॉकेटची साहित्य आणि कृती। अंडा मसाला पॉकेटसाठी आपण इथं साहित्य घेतलेलं आहे। 1 वाटी कांदा, अर्धी वाटी टोमॅटो, अर्धी वाटी कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट 1 चमचा, धना पावडर, चवीसाठी मीठ, तिखट, हिंग, मोहरी, गरम मसाला, हळद आणि इथं मी 2 अंडी उकडून घेतलेली आहेत आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहेत। आणि आपल्याला अंडा मसाल्यासाठी तेल लागणार आहे। तर आता आपण याच्या कृतीकडे वळूया। 1.5 टेबलस्पून तेल टाकले। तेल छान तापलेलं आहे। मध्ये आपण हिंग टाकणार आहोत 1/2 चमचा, मोहरी आपण टाकणार आहोत अर्धा चमचा। यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हा टोमॅटो, टोमॅटो चांगलं परतून घेऊया। यानंतर आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हा 1 वाटी कांदा। कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे। साधारण आपण इथं अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे। कांदा आपला छान मऊ झालेला आहे। आता आपण याच्यामध्ये 1/2 चमचा हळद, 1 चमचा तिखट, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1/2 चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा धना पावडर। सर्व छान आपण मिक्स करून घेऊया। 2 ते 3 मिनिट आपण हे परतून घेणार आहोत। हा मसाला आपल्याला सुका ठेवायचा आहे, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकणार नाही। आपला मसाला आता तयार झाला आहे। याच्यामध्ये आपण अंड्याच्या फोडी टाकणार आहोत। मिक्स करून घेऊया मसाल्यात। आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया। छान वास सुटलाय। अतिशय खमंग असा हा अंडा मसाला तयार होतो। आपला अंडा मसाला तयार आहे। आता आपल्याला पॉकेट्स तयार करण्यासाठी बेसन लागणार आहे। हे इथं 1 वाटी बेसन घेतलेलं आहे मी। याच्यामध्ये साधारण ही छोटी वाटी म्हणजे साधारण 3 ते 4 टीस्पून तांदळाचं पीठ आहे, ते मी याच्यामध्ये टाकणार आहे। यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ चवीनुसार, तिखट साधारण 1 चमचा, हळद अर्धा चमचा,
सर्व छान मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पेस्ट बनवून घेऊया। याच्यामध्ये गुठळ्या राहता कामा नये, त्याप्रमाणे साधारण आपण हे छान असं मिक्स करून घेऊया। छान असं हे बेसन पीठ आपण तयार केलेलं आहे। हे अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे। इथे तुम्ही पाहू शकता ही अळूची पाने आहेत। ही मी स्वच्छ धुवून पुसून मध्ये कट करून घेतलेले आहेत। एका पानाचे 2 तुकडे अशा पद्धतीने अळूची पाने मी इथं घेतलेली आहेत। पॉकेट्स करण्यासाठी इथं मी एक वडीचं पान घेतलेलं आहे। हे आपण जे बेसन भिजवून घेतलेलं आहे ते आपण पूर्ण या वडीच्या पानाला असं लावून घ्यायचं आहे। यामध्ये आपण 1 चमचा अंडा मसाला, हे साधारण असं उभं दुमडायचं आहे। त्याला पुन्हा आपण बेसन पीठ लावून घ्यायचं आहे। हे छान असं सर्व बाजूने दुमडून घ्यायचं आणि जिथे जिथे तुम्हाला वाटेल तिथे तिथे तुम्ही बेसन लावून ते पॅक करून घ्यायचंय। अशा प्रकारे आपलं हे अंडा मसाला एक पॉकेट तयार झालेलं आहे। अशा पद्धतीने आपण सर्व पॉकेट्स तयार करून घेऊया। अंडा मसाला पॉकेट तयार आहे। इथं मी पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि त्याच्यावर अशी चाळण ठेवलेली आहे आणि आपण आता हे पॉकेट्स याच्यामध्ये ठेवून साधारण 15 ते 20 मिनिटासाठी आपण वाफवून घेणार आहोत। झाकण ठेवूया आणि 15 ते 20 मिनिटं आपण छानपैकी वाफवून घेऊया। इथे तुम्ही पाहू शकता आपले अंडा मसाला पॉकेट्स छान वाफवून थंड होऊन तयार आहेत। आपण आता हे तळून घेणार आहोत। एक मी इथं तुम्हाला सांगते की जेव्हा तुम्ही अंडा मसाला पॉकेट कराल त्यावेळेला ते थंड करून अर्धा ते पाऊण तास फ्रीजमध्ये ठेवा आणि त्याच्यानंतरच तुम्ही ते तळा, म्हणजे ते छान तळले जातात। आता आपण हे सर्व तळून घेऊया। मी इथं तेल तापत ठेवलं होतं। आपलं तेल छान तापलेलं आहे। आपण आता हे तळून घेऊया। मंद गॅसवर हे तळून घ्यायचं आहे। मंद गॅसवर तळल्याने हे छान आतून शिजतात। छान तांबूस कलर येईपर्यंत आपण हे तळून घ्यायचे। हे छान तळून तयार झालेलं आहे, हे पाहू शकता। अशा प्रकारे आपण सर्व अंडा मसाला पॉकेट्स तळून घेऊ। आपली एक मसाला पॉकेट ही रेसिपी तयार झालेली आहे। हे एक मसाला पॉकेट तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता। खोबऱ्याची चटणी, सॉस, पुदिना चटणी किंवा नुसती तुम्हाला आवडेल तशी तुम्ही खाऊ शकता। अतिशय टेस्टी रेसिपी आहे आणि ही तुम्ही नक्की करून बघा। चला तर मंडळी, आजची माझी स्पेशल रेसिपी तयार झालेली आहे, अंडा मसाला पॉकेट।
ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे माझ्यापर्यंत पोहोचवा। तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या रेसिपीला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं सबस्क्राईब करा। भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता's स्पेशल रेसिपीजमध्ये। धन्यवाद।